आता सो पुढे स्टोरी सांगणारच आहे त्याची. आत्ता नाही सांगत. आई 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 आहे ही बघ. हय मंचुरियन भाजी आपल्या पैशाने गावची नाचान दमलं की मनान दमलं. नाचा नाही बाबा म्हणणार आम्ही म्हणणार आहे. आवाज तर कुठं नाही तुझो. तू माझा आवाज बसता तो सौगे लाडू खाऊ किलंस की सप्त्या गेलं दादी सांग. हे बाबले मला कानपूरला गेली तो भूषण तुका दिसत नाही. भूषण पाटकरचे भाऊ माका वाटलं नाचताना म्हणून मी आपलं कॅमेरा वगैरे घेऊन येलो. गोंधवान पडत तर पेचा याला वाटतं पळायला गेला. काय नाचतो नाचता पुढे रे. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आत्ता बरेचसे सप्ते चालू असतात ह्या दिवसात आणि आत्ता मी आपल्या बागमाळ्याच्या दहीभाऊ बागमाळ्याच्या सप्ते गेला आणि 7 दिवस इथे सप्त असतात. तर चला, व्हिडिओ आमचं लेट येणारच आहे एवढा नक्की, नाहीतर पहिल्याच सुरुवातीक सांगताय कारण बरेचसे व्हिडिओ पेंडिंग असतात पाठी, त्यामुळे ते व्हिडिओ संपूचे लागतात आणि त्याच्यानंतरच मग बाकीचे व्हिडिओ येतात. तर आता चला, बबलू वगैरे वाजवतोच सप्तो आणि दिंडी चालू आहे त्यांचीच आणि बरेचसे दिंडी आहेत. तर आता आपण बघणारच आहोत. तर चला, ही मंडळी बघा, ही बघा मेन मंडळी आहे. ही बघा समीर शिंदे. काय रे ए रोशन, आता काय तर सांग. थंडी लागता की ए? अरे गप कशा खेळणी घेऊच्या विचारात असतो वाटतं आता.
हे बघा ओमानी हरसो बघा पेटे पेटे पेटो बरोबर हा पण वाजवीत बरोबर नव्हतं ताम आहे ना आमचो हिरो ओमो हा आता सो पुढे स्टोरी सांगणारच आहे त्याची आत्ता नाही सांगत चौके लाडू खाऊ केलंस की सप्त्या गेलं आधी सांग एक तर मेमरी कार्ड लेट घेऊन येलंस मेमरी कार्ड लाडू ते जेवलंय नाही होय असं केलं हा खाता येतं काहीतरी माका वाटलं नाचतालं म्हणून मी आपलं कॅमेरा वगैरे घेऊन येलं नाचणार होतं हे माझी काय शूटिंग करतं बाबा आयलं मी दुसऱ्यांचे करू लागलो तू माझी करता भजी बिजी काय काय हो झाला घेऊ मग ते घेऊन झाला की ना काय तुम्ही तर मित्रांनो इथे 2 मंदिर आहेत दत्त मंदिर आणि आता आपण जाणार आहोत ह्यो खायच्या कोतांचं ना हे कोतांचं मंदिर आहे आणि त्याच्याकडे गाड्यांचा गाडी तर चला तकडच्या मंदिरात जाऊया दर्शन घेऊ हे चला रे आणि गलो रेंज आता काय बघता तर चला अरे आता इथून गेल्यावर सगळ्यांना वडापाव देणार आपल्यातर्फे कोण दुकान आहे ना त्याचा वडापावचा होय रे होया मग परत होईल मरालाच काढू यायचा या आतमध्ये चला मी इलय जा
नाचान दमलं की मनान दमलं? नाचा नाही बाबा मग म्हणा आम्ही म्हणणार आहे म्हणणार आहे. आवाज तर कुठं नाही तुझो. तू इलेस की माझा आवाज बसता करून तू हकडच्या सप्त्यात अकडचं सप्त्यात आहे काय रे मग व्हिडिओ नाही आमच्याकडे दिलेला आताचा आम्ही मंडळ तुम्ही सांभाळा. हे आमच्याकडे सगळे येतात. काय रोवण्या झोप थांब चालू नाही झालो. रोवण्याक झोपेत ना उठान आणलेलो दिसता. त्याला खाया तो थांब थांब मी आता तो पहिला चॅटिंग करता मनाचा टाकून तर ह्यो धड नाही रे बबल्या का घेऊन येऊ नको. आई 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 आई. ही बघ हय मंचुरियन भाजी आहेत आपल्या पैशाने गावची आहेत. बबलो पॉन्सरा तुमका काय पण देऊ शकता तो आज मना दिलाय. काय रे थंडी लागता की ना वाटत तर नाही यार. काय घेणार ओमो देणार आज लाडू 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 मंचुरियन लाडू आणि तो कोबी कोबी भार. मित्रांनो आज तुमका सगळी पुणग्या पुष्पा दिसणार नाहीत. हे बघा हे पोरंटावर दिसत काय कॉलर आधी बघ या सरळ कर कॉलर. बबले एका तकडे मारा दे रे वाडवणीचा हिरू कहो हा एका हिरू ए बबले ते कॅन्सलच वर जा. ए बबले मला कानपूरला गेली तो भुसलो तुका दिसत नाही. रुजबो बघलं हा हे बाबा ऋषभ पाटकर ते बघ ऋषभ पाटकर भूषण पाटकरचे भाऊ. काय रे भूषण पाटकर गावले नाही भूषण पाटकर हा भूषण काय बड्डे बॉय गावले नाही आपला. बघताच व्हिडिओ मग भारी आहे. काय म्हणतो कॅमेरा पुढे गेला की बोलतच नाही को. एवढ्या का सगळ्यांका माका परवडत नाही रे आणू म्हणजे माका बहिणी खर्च माका घेऊन जातो. तर मित्रांनो आता इथे दिंडी बाहेर काढलेली आहे आणि लेझिमचं वगैरे नाच असता. तर आता सीन वगैरे बघणार असतात हत्ती वगैरे केलेलो तर मित्रांनो आता हत्ती बघणार आहात तुम्ही. बघा समीर शिंदे आणि रोशन मांजरेकर हत्ती बघण्यासाठी हे आतुरता आहे त्यांना हत्ती बघण्याची.
चौघे नाचता गोंदवान पडत तर पेचा पळाला की का काय रे सगळे तुटतोय खाली का नातान दमलं मासाच आपल्या वाईच रात्र तोपर्यंत दमलं की लगेच मग
आम्ही नाचला होतो मोठ्यातनं जायचं ना. चल आम्ही जात आहोत जिलक तुझ्या सोपवलं खय गेलो तो आम्ही पण चाललो. चलला कातव ना चला मग तुमचे आम्ही हे बघतो सगळे. हा. पूनम. कुणग्याने नाही आले पुष्पा कुणग्या नाही आले मस्त असतं. थँक्यू छान असतं. असंच करा. हे काय चालू मग नाचाक ना काय नाही. मग नाचाक जायचा यांची हवा खात त्या पेटत नाही मस्त ना कलमात बरोबर कलमात कसं तो कलमात बरोबर वारू वारू कलमात बरोबर मरण हात वर लावून मच्छर पिटाळू करू चला मित्रांनो आपले सबस्क्रायबर पण बरेचसे भेटलेले जिलेबी बिलेबी काय घेतला होत नाही काय करूया गाडी आणि पत्ते आपलं काय आता गेलाच नाही यार जिलेबीवाले काय रे काढ लवकर तर चला मित्रांनो जिलेबी वगैरे घेऊन झालेली आहे बघा तर चला बाय बाय